नमस्कार, माझे तुम्ही कुलदैवत त्याचबरोबर ग्रामदैवत आणि इष्टदैवत हे तिन्ही व्हिडिओ पाहिले असतील। तर त्या व्हिडिओमध्ये आपल्याला वर्षातून एकदा आपल्या कुलदैवताला जायचं असतं। आमचा जो कुलदैवत आहे, आमचं जे कुलदैवत आहे ते पालीचा खंडोबा आहे आणि पालीचा खंडोबाला गेल्यानंतर आम्हाला तुळजापूर आणि औंधला ही जावं लागतं आणि नंतरच आपण घरी आल्यानंतर देव बोलवायचा असतो। तर देव बोलवणे हे कसं करायचं असतं याविषयीची माहिती आपल्याला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे। अशा प्रकारे तो तिथला जो प्रसाद आणलेला असतो तो प्रसाद आपण एका मोठ्या ताटात घ्यायचा आहे। त्यामध्ये एक पालीच्या खंडोबाचा प्रसाद आहे, एक तुळजापूरच्या देवीचा प्रसाद आहे, औंधच्या देवीचा प्रसाद हा पुढा राहायचा राहिला, त्यामुळे त्यांचे फुटाणे खडीसाखर हे आहे। नारळ पालीला जो ओटीमध्ये घातला होता तो नारळ आपण इथं देव बोलवताना फोडायसाठी घ्यायचा आहे। हे हळदी कुंकू आहे, ह्या तुळजापूरच्या बांगड्या आहेत आणि हे भंडारा खोबरं हे आपण देवासाठी वाहण्यासाठी घेतलेलं आहे। तर भंडारा खोबऱ्यामध्ये आपण प्युअर हळद जे आपण जेवणात वापरतो ती हळद वापरायची आहे आणि चांगल्या प्रतीचं खोबरं आपण वापरायचं आहे। अशा प्रकारे आपण ही पूर्व तयारी केलेली आहे। त्याच्यानंतर आरती करायची असते। आरती करायच्या अगोदर आपण दिवटी प्रज्वलित करायची असते। दिवटी प्रज्वलित दिवटीला सुद्धा मी लाल सुती कापड गुंडाळलेलं आहे। ती दिवटी कशी प्रज्वलित करायची हे सुद्धा आपण पाहणार आहे। त्याचबरोबर हा नैवेद्य आहे, पुरणाचा स्वयंपाक आपण घरी करायचा असतो। तो पुरणाचा स्वयंपाक करताना आपण जर तुमच्याकडे कोटंब असेल तर आमच्याकडे हा कोटंब आहे, तर ह्या कोटंब्यामध्ये एक निवत भरायचा असतो आणि तो निवत हा निवत आहे आणि हा घरच्या देवांचा निवत आहे। त्याचबरोबर गावात जर तुमच्या ग्रामामध्ये तुमच्या जर खंडोबाचं स्थान असेल किंवा मंदिर असेल तर मंदिरासाठी सुद्धा आपण हे निवत द्यायचे आहेत। अंबाबाई असेल तर अंबाबाई, तुळजापूरची भवानी आई, यमाई ह्या सगळ्यांसाठी हे निवत आहेत। आता आमच्या गावाचं ग्रामदैवत हे श्री सिद्धनाथ आहे आणि हे सिद्धनाथ असल्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही हे निवत घेऊन जाणार आहे। आपण आता नित्य देवपूजा ही करून घेतलेली आहे आणि आपण आता ही देवावरून आल्यानंतरचा जो विधी आहे तो आपण आता करतोय, त्याला आपण म्हणतो देव बोलवणे। समयासाठी किंवा दिव्यांसाठी हे पतंजलीचं तिळाचं तेल आहे, तेच आपण वापरायचं आहे फक्त निरांजनासाठी। आणि आपण जे आरतीसाठी वापरणार आहे ह्याला पतंजलीचं आपण गाईचं जे तूप आहे ते आपण या निरांजनासाठी वापरायचं आहे। अशा प्रकारे आपण आता पूजेला सुरुवात करत आहोत। तर प्रथम खंडोबा रायांना आपण म्हणजे भंडारा आणि खोबरं आपण खंडोबा रायांना आपण वाहायचं आहे। येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे खंडोबाच्या नावानं चांग बल, अशा प्रकारे आपण खंडोबाचं नाव घ्यायचं आहे। येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाच्या नावानं चांग बल, आपल्या डोक्याला सुद्धा भंडारा लावून घ्यायचा आहे। आणि आता आपण पूजेला सुरुवात करायची। तर प्रथम आपण जो प्रसाद आणलेला आहे तो प्रसाद त्याचे जे पुढे ते आपण फोडून घ्यायचे आहेत, म्हणजे तो एका तांबणात किंवा कशात तरी घ्यायचा आहे आणि तो प्रसाद आपण पहिल्यांदा घेऊन त्याचा पहिला मान आहे तो नैवेद्य, अशा प्रकारे तो प्रसाद सगळा काढून घ्यायचा आहे एका तांबणामध्ये आणि आपण पूजा करायची असते। तर देव बोलवणे याचा अर्थ काय आहे, तर आपल्याकडं जे आपले कुलदैवत आहेत ते कुलदैवत आपण ज्यावेळेस कुलदैवताला जातो वर्षातून एकदा जायचं आहे आणि ते गेल्यानंतर देव आपल्याबरोबर घरी आलेले असतात आणि त्यांना आपण वर्षभर तुम्ही आमच्याच घरी राहून आम्हाला सुख समृद्धी आमच्या संसारामध्ये भरभराट आमच्या मुलाबाळांना यश हे आम्हाला दे म्हणून आपण हे सांगायचं असतं। आणि खंडोबाची ही आपण पूजा म्हणजे तुमचं कोणतंही कुलदैवत असू द्या त्या कुलदेवीची आपण पूजा त्या त्या परंपरेनुसार जसं तुमच्या घरी पूर्वी केली जायची त्या पद्धतीने करा। आमच्या घरी जी पद्धत आहे मी तुम्हाला ही दाखवत आहे।
आणि मग आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे सगळा. पुरणपोळ्याचा नैवेद्य, आणलेल्या प्रसादाचा नैवेद्य, नारळ फोडायचा आहे आणि नारळ फोडल्यानंतर मग आपण आरती करून घ्यायची. अशा प्रकारे आपण हे जो त्याला देव बळवणे असं म्हणतात तर ते आपण विधी आपण करायचं आहे. ज्याच्या त्याच्या घरी ज्या ज्या पद्धतीने आहेत त्यांनी ते करावा, ज्यांना माहीत नाही त्यांनी माझ्या पद्धतीने केल्यास काही हरकत नाही. ही चाफ्याची फुलं आपण खंडोबा देवाला वाहिलेली आहेत. चाफ्याची फुलं खंडोबांना आवडतात. चंपाषष्टीला आपण चाफ्याची फुलं उधळण करतो खंडोबा देवांच्यावर. तर ही चाफ्याचं फूल खंडोबाला वाहिलेलं आहे. कुलदैवत तुळजाभवानी आई तिचा माझ्याकडे ताकवाचा मूर्ती आहे. तर ती मूर्तीला सुद्धा आपण लाल फुलं व्हायची आहेत. चौंडेश्वरी आमच्या समाजाची देवी, तिला सुद्धा आम्ही केलेलं आहे. गणपती बाप्पांना हराळी असते, लाल फुल असतं. श्रीकृष्ण आहेत, विठ्ठल रुक्म आहे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, शिवशंकरांची पिंड आहे. आमची पिंड नेहमी पाण्यात आम्ही ठेवलेली असते. तर अशा प्रकारे आपण शंख आहे, अशा प्रकारे आपण आपल्या घरातल्या देवरांची देवतांची पूजा करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण आता ड्युटी प्रज्वलित केलेली आहे. फार पारंपरिक जुन्या पद्धतीची आमची ड्युटी आहे. जवळजवळ 5-5.5 किलोच्या आसपासचं त्याचं वजन ते आम्ही सगळं देवाला नेहमी घेऊन जातो. ही ड्युटी आपण प्रज्वलित केलेली आहे. आता आपण कुटुंब भरूया. कुटुंब भरायचा म्हणजे हा कुटुंब आहे तर ह्याच्यामध्ये नैवेद्य आपण ठेवायचे आहेत. जो देवाचा नैवेद्य आहे तो ह्याच्यामध्ये ठेवायचा आणि हे सगळे नैवेद्य आपण त्याला थोडंसं पाणी फिरवून आपण नैवेद्य दाखवायचं आहे सगळ्यांचा. प्रत्येक नैवेद्याच्या खाली म्हणजे ताट ठेवताना आपण चौकोन केलेला आहे, मंडल चौकोन करून आपण नैवेद्य ठेवायचे आणि त्याचा आपण नैवेद्य दाखवायचं आहे. आता ड्युटी प्रज्वलित केलेली आहे. आता ड्युटी प्रज्वलित केल्यानंतर आपण ॲक्च्युली खरं तर संध्याकाळी ड्युटी प्रज्वलित करायची असते, पण तुम्हाला पाहण्यासाठी म्हणून मी आत्ता ड्युटी प्रज्वलित करतोय. पुन्हा संध्याकाळी मी करणार आहे. ती ड्युटी आपण घरातून चारी बाजूंनी फिरवून न्यायचे आणि आपली पत्नी असेल तिला आपण भंडारा मागं उधळायला सांगायचं आहे आणि आपण पुढं म्हणत म्हणत जायचं आहे. इळकोट इळकोट जय मल्हार सदानंदाचा इळकोट घे. अशा प्रकारे आपण ती ड्युटी सगळ्या पूर्ण ह्याच्यात फिरवायचे. सर्वसाधारणपणे आपला देवस्थान कोणत्या दिशेला आहे त्या दिशेला आपण ड्युटीनं ओवाळायचं आहे. नैवेद्य दाखवताना आपण प्रथम घास मोडायचा आहे. तर तो घास म्हणजे एक थोडासा पोळीचा हे घ्यायचा आहे आणि त्यातला प्रत्येक जो पदार्थ आहे त्या पदार्थाचं एक एक थोडंसं हे घेऊन आपण देवाला भरवायचं आहे. म्हणजे घास मोडायचा याला म्हणतात. आणि त्यानंतर आपण हे जे आहे हा नैवेद्य दाखवायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, अशा प्रकारे आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपण नारळ फोडून घ्यायचा आहे. नारळाला सुद्धा मंडल करायचं आहे. मंडळावर नारळ ठेवायचा आणि नारळाचा सुद्धा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नारळाचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपण हा नारळ फोडायचा आहे. नारळ फोडायचं आहे आणि नारळातील पाणी आपण आपल्या घरामध्ये चारी दिशेला शिंपडून मग ते तीर्थ म्हणून आपण प्राशन करायचं आहे. अशा सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी आपण सायंकाळी म्हणजे दिवस मावळ्याच्या नंतर आपण ड्युटी प्रज्वलित करायची असते. ड्युटी प्रज्वलित करायची आणि ती आपण घराच्या पूर्ण भागामध्ये फिरवायची आहे. तर ही आमची ड्युटी परंपरागत तुम्हाला म्हणलं फार जुन्या पद्धतीची आहे आणि सकाळी तिचा खालचा भाग जोडलेला नव्हता, आता तिथून खाली परत जोडलेली आहे. अशा तिचे तीन भाग आहेत आणि ही मोठी ड्युटी 5-6 किलोची आहे. अशा प्रकारे ही ड्युटी आपण प्रज्वलित करायची आहे. ड्युटी आपण प्रज्वलित केलेली आहे आणि आता ती पूर्ण घरभर आपण फिरवायची आहे. ती कशी फिरवायची ती मी आपल्याला दाखवतो. इळकोट इळकोट जय मल्हार सदानंदाचा इळकोट घे. खंडोबाच्या नावानं चाल म्हणे. इळकोट इळकोट जय मल्हार सदानंदाचा इळकोट घे. खंडोबाच्या नावानं चाल म्हणे. असं आपण घरभर फिरायचं आहे. तर आपण जायचं आणि आपल्या मागे आपल्या पत्नीला घ्यायचं आहे आणि
पत्नीनं माझं भत्यारा उधळत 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 यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळ्या घरभर आपण हे जायचं आहे. अशा प्रकारे आपण हे खंडोबाचं आपण ड्युटी प्रजन करून संध्याकाळी ह्या जो देव बोलवायचा असतो त्याची सांगता हे करायची आहे. आणि आपण ह्या कुलदेवताचं स्मरण हे केल्यानंतर तुम्हाला सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होतं. आणि कुलदेवताचं जे स्मरण आहे ते आपण केलंच पाहिजे. कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदैवत ह्याचं सुद्धा आपण पूजा अर्चा ही केलीच पाहिजे. वर्षानुवर्ष म्हणजे प्रत्येक वर्षाला आपण जाऊन देवाचं दर्शन घेतलं पाहिजे, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य केला पाहिजे. अशा प्रकारे हे आपण करायचं आहे. आपण ह्या खंडोबा देवताचं अशा प्रकारे बोलवण म्हणजे त्यात आपल्या वर्षभर आपल्या त्याचा आशीर्वाद पाठीशी राहतो म्हणून हा विधी करायचा आहे. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे, खंडोबाच्या नावानं चांग बलं, बानू मासाईच्या नावानं चांग बलं. धन्यवाद धन्यवाद.